हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर चला, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्रींची कृपा. तर चला मग आज आमच्या लग्नाचे फोटो पाहू. तुम्हाला कसे वाटतात तर नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आमच्या लग्नाचे फोटो आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो शेठ, झालं ना आपलं प्रेम पण सक्सेस. साथी मेरी